आता पहा मी दीडला गेल्याच्यानंतर मला पहिला दिवस मी कसे सांगेल माझा अनुभव प्रत्येक माणूस बोलू शकतो असं काही नाही बोलता येत नाही आणि मला तिथं बोलायचं होतं एकदम गॅदरिंग सुरू झाली माझं नाव पुकारण्यात आलं मला माझ्या सरांनी विचारलं अरे तू काय बोलणार माझं काही निश्चित नव्हतं मी म्हणलो मी राजकडे जावं सोडून लागतो म्हणलो मला कुठे येतो मी गेलो ती तशी मोठं भाव होतो बाजारचं भाव राणीसावर गावचं गंगाखेड तालुक्यात तिथं माझं जीवन झालंय राणीसावर गाव मोठं गाव होतो बाजारचं गाव आणि एकच बी एड कॉलेज त्याही गावाला आकर्षण नवीनच बी एड कॉलेज आलेलं आहे आखो गाव गॅदरिंग तू भाव आज पब्लिक बघितली माझ्या डोळे फिरले करतो पहिल्यांदा बोलणार होतो ना तिथे गेलो मी माईक हातात घेतलं सगळीकडे तर नजर फिरवली असा खाम इथून निघला शर्ट बोलत होतो मी माझ्या सर कडे सर म्हणजे बोल ना मी म्हणलो सर मला पाणी प्यायचं तर मी असं पाणी दिलं मी पाणी त्यांच्याकडून परत बॉटल हातात दिली सर म्हणजे बोल ना मी काहीच बोलणार नाही मला काय बोलायचं ते निश्चित नव्हतं ना सर हळूच माझ्या कानात आले म्हणजे तू अपमान करून घेतोयस पब्लिक बघ समोर तू काय बोलणार आहेस बोल राज ठाकरेचा आवाज काढणार आहे मी आवाज काढायला सुरुवात केली या बाळा खरं जर यायचं असेल ना मला वाटत मला आवाज वाढू असे काय वाले कधी मी म्हणत आयुष्यात पहिल्यांदाच केली मित्रांनो मी स्टेजच्या खाल्यावर बरं म्हणले जमले आपण थोडंच बोललं तुझ्या गावात कोणी दिला नाही तू एक काम कर म्हणला आमच्या गावाकडं आमच्या पाहुण्याचे